पुण्यात काल झालेल्या पावसाने अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साठले. येरवडा जवान नगर मध्ये पहाटे 3 वाजल्यापासून गुडघाभर पाणी साचलं होतं. लोहगाव मध्ये स्वप्न सोसायटी विश्रांतवाडी मध्ये पाण्याचं साम्राज्य पाहायला मिळालं. पोरवाल रोडवर पाण्यात गाड्या उलटल्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागलं. शनिवार वाड्याच्या आजूबाजूच्या परिसरात पाणी साचलंय. पुणे मनपाला जाणाऱ्या ब्रिजच्या खाली पाणी साठलंय. सकाळपासून पाऊस थांबला असला तरी काही भागात अजूनही पाणी साचल्याचं समजतंय. धरण क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. आणि एकूणच आपण ह्या संदर्भात अधिक चर्चा करूया आमचे पुण्याचे प्रतिनिधी अरुण मेत्रे यांच्याशी. अरुण, आपण बघतोय की कालपासून पुन्हा एकदा पावसाला जोरात सुरुवात झालेली आहे. नेमकं हे काय कारण आहे पावसाचं? आणि त्याचबरोबर अजून एक महत्वाचा प्रश्न म्हणजे आता सध्या स्थिती काय आहे पुण्यामध्ये? मधुरा, पावसाचं कारण तर हवामान खातं सांगू शकेल, मात्र या क्षणी पुण्यामध्ये काय स्थिती आहे हे सांगण्यापेक्षा आपण प्रत्यक्ष दाखवू शकतो. पुण्यामध्ये कळस परिसरातलं हे दृश्य आहे. कळस, विश्रांतवाडी, येरवडा, लोहगाव, माळवाडी परिसरामध्ये पावसाचं पाणी असं ठिकठिकाणी साचलं आहे. सखल भागामध्ये पाणी साचलं आहे. लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं आहे. रस्त्याला अक्षरशः पुराचं स्वरूप या ठिकाणी आलं आहे. ज्या वस्त्या, जे ह्या ओढ्याकाठच्या ज्या जी काही घरं आहेत, ज्या झोपड्या आहेत, त्या झोपड्यांमध्ये पाणी गेलं आहे आणि नागरिकांचे हाल या ठिकाणी होत आहेत. खरं तर काल दिवसभर पावसाच्या काही सरी या ठिकाणी पडल्या, मात्र रात्री दमदार पाऊस झाला. संततधार पावसाची या ठिकाणी पुणेकरांनी अनुभवली आणि त्याचा परिणाम म्हणून जवळजवळ 95 मिलीमीटर पाऊस पुणे शहरामध्ये गेल्या 24 तासामध्ये पडला. आणि त्याचं आता या ठिकाणी आपल्याला प्रत्यंतर येत आहे की लोकांचे कशा पद्धतीनं हाल सुरू आहेत. खरं तर ओढे जे आहेत छोटे मोठे, ते अनेक ठिकाणी ब्लॉक झालेले आहेत. जर मोठा पाऊस झाला तर कशा पद्धतीनं हे या पाण्याचा विसर्ग होईल याची उपाययोजना नाही आहे आणि म्हणून आज हे दृश्य बघायला मिळते. त्यामुळे केवळ हे एक नैसर्गिक आपत्ती किंवा नैसर्गिक घटना नसून या ठिकाणी प्रशासनाची देखील जबाबदारी आहे की अशा पद्धतीनं पाणी आळून, पाणी साचून जीवन विस्कळीत होऊ नये, लोकांचे हाल होऊ नये, याच्या उपाययोजना देखील राबवणं गरजेचं आहे. मात्र हे होत नाही. गेले अनेक वर्ष असा अवकाळी पाऊस झाला की हे नित्याचं झालंय. बरोबर आहे अरुण. एकूणच आपण बघतोय की अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी पुण्यामध्ये पाणी साचल्याच्या घटना घडल्या आहेत. अनेक ठिकाणी गाड्या देखील उलटल्या असल्याचं समजतंय आणि पाणी अजूनही तसंच साचलेलं आहे. तिथे कुठेही जाण्याचा मार्ग मोकळा झालेला दिसत नाहीये. धन्यवाद अरुण या संपूर्ण माहितीबद्दल. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.